लॉ करायचंय मग नक्की पहा हा व्हिडिओ. लॉ खूप कठीण आहे का? लॉ मराठीमध्ये करता येतं का? लॉ नंतर कमाई आहे का? लॉ 3 वर्षाचं चांगलं की 5 वर्षाचं चांगलं आहे? लॉचे कोणते बुक्स परचेस करायला पाहिजेत? लॉचे पेपर्स मराठीमध्ये लिहिता येतात का? असे खूप सारे प्रश्न तुमच्या मनात असणार आहेत ना, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मी सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू अवर चॅनल. सो फर्स्ट ऑफ ऑल, कसे आहात तुम्ही सगळे? आय होप तुम्ही मस्त आणि मजेत असाल. सो आज या व्हिडिओमध्ये मी लॉबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे आणि तुमच्या प्रत्येक क्वेरीजचे सोल्युशन मी इथे तुम्हाला मांडणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला बघूया काय आहे आज या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओकडे वळण्याआधी मी माझ्याबद्दल थोडंसं सांगते. सो माझं नाव आहे प्राची पाटील, मी ॲडव्होकेट आहे आणि मी 5 इयर्सचा BBA LLB नावाचा कोर्स केलेला आहे आणि मी हा कोर्स पूर्णतः इंग्लिशमध्ये पूर्ण केलेला आहे. ज्या लोकांना लॉला ॲडमिशन घ्यायचं आहे, लॉ फील्डमध्ये जायचं आहे, त्यांच्या प्रत्येकाच्या मनातला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लॉ कठीण आहे का? तर मित्रांनो, मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगेल की कोणतीही गोष्ट इझी नाही आहे आणि कोणतीही गोष्ट खूप जास्त कठीणही नाही आहे. सो प्रत्येक फील्डमध्ये, कोणत्याही फील्डमध्ये जा, तुम्ही डॉक्टरला जा, तुम्ही इंजिनियर करा, तुम्ही लॉ करा, कोणतीही फील्ड इझी नाही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये डिफिकल्टी आहे. आणि तुम्ही मला सांगा, जर सगळं काही इझी असतं तर या जगात कॉम्पिटिशन नावाची गोष्टच नसती. तर यस, लॉ फील्ड ही थोडीफार डिफिकल्ट आहे, पण त्याला इझी कसं बनवायचं हेही आपल्यावर अवलंबून आहे. आणि खूप इंटरेस्टिंग फील्ड आहे. सो कठीण आहे म्हणून त्या गोष्टीमध्ये वळायचं नाही असं नाही. जर ज्या लोकांना खरंच खूप एक्साइटमेंट असते की नवीन नवीन काही गोष्टी शिकण्याच्या, तर नक्की तुम्ही लॉ फील्ड चूज करा. आणि खूप जणांना असाही प्रश्न पडतो की लॉ मराठीमध्ये करता येतं का? तर ऑफकोर्स लॉ मराठीमध्ये करता येतं. लॉमध्ये मराठी आणि इंग्लिश असे दोन्हीही ऑप्शन असतात, पण प्रत्येकाच्या कॉलेजवर सुद्धा डिपेंड असतं. जसं की माझं कॉलेज, सो माझ्या कॉलेजमध्ये मराठी हा ऑप्शन नाही आहे, सो पूर्णतः इंग्लिश कॉलेज आहे. सो तुम्ही तुमचं कॉलेज चूज करताना तसं चूज करा की तुम्हाला जर मराठीमध्ये पाहिजे असेल तर पूर्ण आधी इन्फॉर्मेशन काढा कॉलेजबद्दल आणि देन तुम्ही ॲडमिशन घ्या. खूप सारे कॉलेजेस असे आहेत जिथे मराठी चालतं. सो येस, ऑफकोर्स मराठीमध्ये लॉ करता येतं. तर याच प्रश्नाला जोडून अजून एक प्रश्न आहे की लॉचे पेपर्स मराठीमध्ये लिहिता येतात का? तर ऑफकोर्स मित्रांनो, लॉचे पेपर्स मराठीमध्ये लिहिता येतात. बट अगेन, ॲज आय सेड की प्रत्येक कॉलेजवर डिपेंड आहे. माझं कॉलेज हे पूर्णतः इंग्लिश असल्यामुळे माझ्या कॉलेजमध्ये असा काही ऑप्शन नव्हता. बट तुम्ही तसं कॉलेज चूज करा की तुम्हाला पेपर्स लिहिण्यामध्ये सुद्धा ऑप्शन मिळतील. सो येस, खूप सारे कॉलेजेस असे आहेत जिथे मराठीही चालतं. सो त्यानंतरचा असा प्रश्न आहे की लॉ मराठीमध्ये इझी आहे की लॉ इंग्लिशमध्ये इझी आहे? तर मी म्हणेन की हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला कोणती लँग्वेज इझी वाटते. सो मला विचाराल तर पर्सनली मला इंग्लिश खूप इझी वाटतं, कारण इंग्लिश लीगल लँग्वेज ही खूप इझी आहे समजायला. आणि मराठी ही लीगल लँग्वेजमध्ये तुम्ही बघायला गेलात तर खूप हार्ड जातं बोलायला, समजायला, ऐकायला सुद्धा. सो कम्पेअर टू मराठी, इंग्लिश खूप इझी आहे. अगेन, इट्स डिपेंड्स अपॉन यू. तुम्हाला जर मराठी खूप चांगलं किंवा खूप इझी जात असेल तर तुम्हाला मराठी नक्कीच आवडेल. सो नेक्स्ट क्वेश्चन, लॉचे बुक्स आहेत का आणि कोणते बुक्स परचेस करायला पाहिजे? सो लॉचे सगळेच बुक्स अवेलेबल आहेत, पण मी म्हणेन की लॉचे सगळे बुक परचेस करायची काही गरज नाही इफ तुमच्या कॉलेजमध्ये जर लायब्ररी असेल. सो मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स तुम्हाला सांगते की मी काय केलं, जे लॉचे बुक्स आहेत जे तुम्हाला लाईफटाईम चालणार आहेत ते बुक्स मी परचेस केलेले आहेत. आणि काही सब्जेक्ट्स असेही आहेत जे तुम्हाला फक्त आणि फक्त कॉलेज पुरता मर्यादित असणार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते लाईफटाईम कधीच लागणार नाही आहेत. तर अशा बुक्समध्ये कधीही इन्व्हेस्टमेंट करू नका. आणि लॉचे बुक्स काही कमी प्राईसमध्ये किंवा खूप अफोर्डेबल आहेत अशातलाही प्रश्न नाही. सो इन्व्हेस्टमेंट करताना थोडा विचार करून करा. लॉचे जेवढे बुक्स फक्त तुम्हाला लाईफटाईम चालणार आहेत तेवढेच बुक्स घ्या. जसं की मी म्हणेन की CPC, CRPC, कॉन्ट्रॅक्ट, IPC हे सगळे बुक्स आहेत, हे अजिबात स्किप करू नका, हे तुम्हाला लाईफटाईम चालणार आहेत. सो हे बुक्स नक्की घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, लॉमध्ये किती सब्जेक्ट असतात? सो अगेन, इट डिपेंड्स अपॉन युअर कॉलेज. जर प्रत्येकाच्या कॉलेजमध्ये हे वेगवेगळी फॅसिलिटी आहे की कोणाच्या कॉलेजमध्ये 5 सब्जेक्ट्स असतात, कोणाला 3 सब्जेक्ट्स असतात, कोणाला 6 असतात. सो माझ्या कॉलेजमध्ये मला 6 सब्जेक्ट होते एका सेमिस्टरला. सो पर सेमिस्टर मला 6 सब्जेक्ट्स असायचे
पूर्ण 5 इयर्सच्या कोर्समध्ये, म्हणजे 10 सेमिस्टर मी प्रत्येक सेमिस्टरला 6 सब्जेक्टची एक्झाम दिलेली आहे. आणि अगेन काही कॉलेजमध्ये असंही असतं की त्यांना फक्त 3 सब्जेक्ट आहेत आणि 2 प्रॅक्टिकल सब्जेक्ट आहेत, किंवा 4 सब्जेक्ट आहेत आणि 1 प्रॅक्टिकल सब्जेक्ट आहे, असं ते प्रत्येक कॉलेजवर डिपेंड आहे. सो माझ्या कॉलेजमध्ये 6 सब्जेक्ट कंपल्सरी रिटर्न एक्झाम असायची आणि एक असायचं आमचं मूटकोट, म्हणजे ते प्रॅक्टिकल एक्झाममध्ये आलं. सो एक ते असायचं. सो मला 6 सब्जेक्ट असायचे. सो आतापर्यंतच्या सगळ्या क्वेश्चनमध्ये क्लिअर झालं की लॉ करताना काय डिफिकल्टी येतात किंवा काय असतं नक्की लॉमध्ये. सो आत्ता जो मेन प्रश्न आहे तो आहे लॉ नंतर काय, लॉ नंतर कमाई आहे का, लॉ नंतर करिअर आहे का. तर येस, लॉ नंतर करिअर आहे, लॉ नंतर कमाई सुद्धा आहे. पण अगेन मी म्हणेन की प्रत्येक फील्डमध्ये डिफिकल्टी आहे, त्याचबरोबर प्रत्येक फील्डमध्ये स्ट्रगलही आहे, तसंच लॉमध्ये. आणि सगळ्या फील्डपेक्षा लॉमध्ये थोडं स्ट्रगल जास्त आहे, कारण कसं इंजिनिअरिंग केलं तुम्हाला लगेच कुठेतरी जॉब मिळून जाईल आणि तुम्ही लगेच मस्त 20-25-30 हजाराची नोकरी मिळवाल स्टार्टिंगला. तसं अजिबात लॉ फील्डमध्ये नाही आहे कम्पेअर टू अदर फील्ड्स. लॉ फील्ड अशी आहे जिथे तुम्हाला लॉ कम्प्लीट केल्यानंतर 2-3 इयर्स खूप स्ट्रगल आहे. आणि त्या स्ट्रगलमध्ये खरी तुमची परीक्षा आहे की तुम्हाला तुम्ही किती त्या गोष्टीला स्टिक करून आहात. सो जर तुम्ही लॉ कम्प्लीट केलं आहे किंवा आता तुमचं लॉ कम्प्लीट होणार आहे किंवा तुम्ही लॉला ॲडमिशन घेत आहे, तर मी म्हणेन की तुमच्यात पेशन्स खूप गरजेचे आहेत. लॉ फील्ड कम्प्लीट झाल्यानंतर खूप स्ट्रगल आहे. 2-3 वर्ष आपण लगेचच स्वतःचं ऑफिस किंवा स्वतःचं सुरू करत नाही. आपलं नाव होईपर्यंत आपण दुसरं कोणाच्या हाताखाली काम करतो जिथे आपल्याला शिकायला मिळेल. सो या सगळ्या ज्या जर्नीमध्ये तुम्हाला जे स्ट्रगल आहे ते खूप स्ट्रगल आहे, तेही तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये सांगेन की नक्की काय असतं लॉ नंतर. सो बेसिकली इन शॉर्ट तुम्हाला खूप स्ट्रगल आहे 2-3 वर्ष. त्याच्यानंतर ऑफकोर्स 3 वर्षानंतर तुमचं स्वतःचं सगळं होणार आहे आणि तुम्ही इंजिनिअरिंगवाल्यांपेक्षा किंवा डॉक्टरपेक्षा तुम्ही जास्तच कमवणार आहेत. सो ते 3 वर्ष खरे महत्त्वाचे आहेत आणि ती 3 वर्ष खरी तुमची मेहनतीची आहेत आणि तुमचे पेशन्स लेवल चेक करण्याचे आहेत की तुम्ही किती ती गोष्ट करू शकतात, किती गोष्टी सहन करू शकतात. सो पहिले 3 वर्ष तुम्ही जर कमाईचं म्हणाल तर अजिबात विचार करू नका. कमाई खूप जास्त आहे असंही नाही आणि खूप कमी आहे असंही नाही, आणि खूप म्हणजे अजिबातच नाही असंही नाही आहे. थोडंफार तुम्ही कमवणार, पण असं नाही की तुम्ही जर तुमच्या बॅचमधल्या लोकांना कम्पेअर करत असाल की त्यांनी इंजिनिअरिंग केलं आहे, त्याने डॉक्टर झाला आहे आणि तो माझ्या जोडीचा असून एवढं कमवतो आणि मी तर आता काहीच कमवत नाही आहे, मी चुकी केली का लॉ करून, तर असं नाही आहे. तुम्हालाही तुमची कमाई मिळणार आहे, तुम्हालाही तुमच्या कष्टाचं फळ मिळणार आहे. सो येस, लॉ खूप इझी आहे, लॉ खूप चांगला आहे आणि लॉ खूप इंटरेस्टिंगही आहे. तर तुम्ही जर ॲडमिशन घेत असाल, तुम्ही विचार करत असाल, तर नक्कीच ॲडमिशन घ्या. आता फॉर्म लवकरच निघतील सुद्धा, ऑनलाईन चेक करून घ्या डेट्स आणि ऑनलाईन फॉर्मही लगेच सबमिट करून टाका. सो तुम्हाला जर लॉ फील्डमध्ये एंटर करायचं असेल तर मी आत्तापर्यंतच सांगितलेल्या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला उपयोगी ठरले असतील, फायदेशीर ठरले असतील, इन्फॉर्मेटिव्ह वाटले असतील, तर एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला जर काही क्वेरीज अजूनही बाकी असतील तर मला नक्की कॉमेंटमध्ये विचारा. सो भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.